नमस्कार. दीपास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. आज मी इथं खुरसणीची चटणी, ज्याला इंग्लिशमध्ये नायगर सीड्स पण म्हणतात, ती दाखवत आहे. चला तर मग लवकरच सुरुवात करूया. मराठीत खुरसणीला कारळे पण म्हणतात आणि ही चटणी अतिशय पौष्टिक असते. याच्यातच कॅल्शियम, फायबर, मॅग्नेशियम, झिंक, ओमेगा 3 हे सर्व प्रकारचे घटक तुम्हाला या चटणीमध्ये मिळतील. आणि हे अतिशय अँटीऑक्सिडंट असतं, त्यामुळे तब्येतीसाठी अतिशय चांगले असते. यातच मी थोडे तीळ टाकत आहे. तीळ आणि खुरसणी याचं कॉम्बिनेशन हे जास्त पौष्टिक होतं. यात थोडे जिरे टाकायचे आहे. हे सर्व जिन्नस व्यवस्थित भाजून घ्यायचे. थोडा लसूण टाकायचा आहे. मी लसूण जरा कमी प्रमाणात घेते, कारण त्याचा उग्र वास जास्त आला तर खुरसणीचा चव जरा बिघडते. यात थोडं कढीपत्ता पण टाकायचा आहे. हे सर्व जिन्नस व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. यातले थोडेसे खुरसणीचे तेल रिलीज व्हायला लागते की समजायचं ही खुरसणी व्यवस्थित भाजली गेली आहे, कारण याला एक स्वतःचे घटक असतात काही. आता हे व्यवस्थित थंड करून घ्यायचे आहे. मघा ठेवलेले आपण खुरसणी भाजून ठेवली होती. खुरसणी आणि तीळ पूर्ण थंड झाली आहे. आता ही मिक्सरमध्ये ग्राइंड करायची आहे. तुम्ही यामध्ये लाल मिरचीसुद्धा टाकू शकतात. चवीपुरता तिखट. तिखट आपल्या चवीनुसार घ्यायचे आहे. कोणाला कमी तिखट आवडते. आणि चवीपुरता मीठ. व्यवस्थित बारीक करून झाली आहे, तुम्ही बघू शकता. ही खूप बारीक करायची नसते, थोडी जाडसर म्हणजे कंदार ठेवायची असते. आणि पूर्ण थंड झाली की हवाबंद डब्यात ठेवायची. 2 ते 3 महिने ही बाहेरसुद्धा व्यवस्थित राहत असते. तुम्हीसुद्धा ही रेसिपी जरूर करून बघा आणि माझी ही रेसिपी कशी वाटली जरूर कळवा. त्याचप्रमाणे मी आता इथं नवीन चटणी दाखवत आहे. कढीपत्त्याची ड्राय चटणी कशी बनवायची ते दाखवत आहे. चला आता मग लवकरच सुरू करूया. सर्वप्रथम मी इथं तेल घेत आहे. तेलामध्ये शेंगदाणे हे व्यवस्थित खुरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. साधारण 2 ते 3 मिनिट भाजायचे आहे. नंतर कढीपत्ता हा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. कढीपत्ता आणि कोथिंबीर मी हे दोन्ही एकत्र भाजत आहे. कोथिंबीर जरा ड्राय केलेलीच घ्यायची आहे. आपण जास्त धुवून लगेच ती परतायला घ्यायची असं नाही करायचे. ती जरा ड्राय होऊ द्यायची. ही ड्राय चटणी कधी तुम्हाला भाजीमध्ये मसाला म्हणून टाकायची असेल, कढीपत्ता नसेल वेळेवर तुमच्याकडे आणि कढीपत्ता टाकायचा असेल, तर ही तुम्ही ड्राय चटणीसुद्धा त्याच्यात टाकू शकता. अतिशय सुंदर असं त्याचा ॲरोमा आणि त्याची चव येत असते. जिरेसुद्धा टाकायचे आहे यामध्ये. आता चवीपुरता लसूण टाकायचा. ज्यांना जेवढं लसूण आवडतो तेवढा टाकायचा आहे. हे सर्व जिन्नस व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे आणि नंतरच हे मिक्सरमध्ये बारीक करायचे. चवीपुरता तिखट घ्यायचे आहे. तिखट प्रत्येकाने आपल्या आवडीनुसार घ्यायचे आणि चवीपुरता मीठ टाकायचे. आता हे मिक्सीमध्ये ग्राइंड करायचे आहे. तुम्ही बघू शकता. याची खूप फाईन पावडर अशी नाही करायची, पण खूप जाड पण नाही ठेवायची, कारण शेंगदाणे त्याचं ऑइल रिलीज करतं आणि मग चटणीची टेस्ट बदलते. म्हणून ही थोडीशी ड्राय अशीच ठेवायची असते. कढीपत्ता, शेंगदाणे आणि जिरे याचा अरोमा अतिशय सुंदर येत आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि ही माझी रेसिपी कशी वाटली मला जरूर कळवा. धन्यवाद.